नमस्कार मंडळी, प्रियंका वांजूज किचनमध्ये आपले स्वागत आहे। जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग पाहूया आजची रेसिपी आहे कढई मशरूम। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। 200 ग्राम मशरूम स्वच्छ धुवून तुकडे करून घेतलेले, 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, 2 मोठे टोमॅटो बारीक चिरलेले, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, आलं लसूण पेस्ट 2 चमचे, चिकन मसाला 1 टीस्पून, अर्धा टीस्पून हळद पावडर, धना पावडर 2 टीस्पून, लाल तिखट 2 टीस्पून, किचन किंग मसाला अर्धा टीस्पून। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आधी आपण मशरूम साफ करून घेऊया। थोडासा देठ कापून टाका। हे बघा, असे साफ करून घ्या। आणि असे तुकडे करा। नंतर स्वच्छ धुवून घ्या। कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घाला। तेल गरम झाल्यावर कांदा घाला। गॅस हाय फ्लेमवर ठेवून कांदा नरम होईपर्यंत परता। कांदा नरम झाल्यावर आले लसूण पेस्ट टाका। हळद घाला। कांद्यामध्ये मिक्स करा। धना पावडर, लाल तिखट घालून चांगले परतून घ्या। त्यानंतर टोमॅटो घाला आणि मिक्स करा। गॅस स्लो फ्लेमवर ठेवा। झाकण ठेवून टोमॅटो नरम होईपर्यंत शिजवून घ्या। टोमॅटो चांगला शिजलेला आहे। आता आपण हिरवी मिरची घालू। चिकन मसाला, किचन किंग मसाला घाला आणि परतून घ्या। चवीपुरते मीठ टाका। व्यवस्थित मिक्स करा। झाकण ठेवून मसाले 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्या। आता मशरूम घाला। मसाल्यामध्ये परतून घ्या। झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे शिजवून घ्या। मध्ये मध्ये परता। मशरूमला शिजताना पाणी सुटते। हे बघा, तुम्ही बघू शकता मशरूमला पाणी सुटलेले आहे। कलर सुद्धा छान आलेला आहे आणि आपले हे कढई मशरूम तयार आहे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। अशा छान छान रेसिपीसोबत दर सोमवारी आणि गुरुवारी आपण भेटू। धन्यवाद।